हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत। तर फ्रेंड्स, नवरात्रीनंतर जी पौर्णिमा येते त्याला आपण शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतो। तर ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे ती आपण सर्वांच्याच घरामध्ये एकदम स्पेशल असं मसाला दूध बनवून साजरी करत असतो। तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी निमित्ताने मसाला दूध कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत। तर प्लीज तुम्ही आपल्या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। तर इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये 5 काजू, 5 बदाम आणि 3 पिस्ता घेतलेले आहेत। इथे हवं असल्यास तुम्ही अक्रोड देखील वापरू शकता। तर इथे आपल्याला याला 5 ते 7 मिनिटांपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची नाही, तर मीडियम फ्लेमवरतीच याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे। इथे मी पाऊण लिटर दुधाचं मसाला दूध बनवणार आहे, तर त्याच्या क्वांटिटीनुसार मी इथे याचं प्रमाण घेतलेलं आहे। दूध जर जास्त असेल तर तुम्ही इथे काजू बदामचे आणि पिस्ताचे प्रमाण देखील वाढवू शकता। तर आता इथे याला आपल्याला 5 ते 7 मिनिटांपर्यंत भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करून याला थंड करून घ्यायचं आहे। त्यानंतर आता इथे मी पाऊण लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। इथे मी दुधामध्ये थोडं देखील पाणी घातलेलं नाही, तर आपल्याला घट्ट दूध हवं आहे। त्यानंतर इथे मी पाऊण लिटर दुधासाठी 4 मलाई पेढे घेतलेले आहेत। मलाई पेढे वापरल्यामुळे आपले जे दूध आहे ते टेस्टी तर होणारच आहे, त्याशिवाय ते अगदी घट्ट होण्यासाठी पण मदत होईल। त्यानंतर आपण इथे जे ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घेतलेले आहेत त्याला पण आपल्याला मिक्सरमधून थोडंसं जाडसर वाटायचं आहे, याला पूर्ण पावडर बनवायची नाही। तर आता इथे दुधाला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्याला अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, कारण की दूध हे खाली करपू शकतं आणि त्याचबरोबर ते उतू देखील जाऊ शकतं। तर आता इथे दुधाला पूर्ण उकळी आल्यानंतर गॅस बारीक ठेवायचा आहे आणि दुधाला आपल्याला 10 मिनिटांपर्यंत छान उकळून आटू द्यायचं आहे। तर आता इथे आपण जे पेढे घेतलेले होते त्या पेढ्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम दूध घालायचं आहे आणि गरम दूध घालून आपल्याला या पेढ्यांना एक 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे हे जे पेढे आहेत ते दुधामध्ये विरघळतील। त्यानंतर आता इथे दूध एक 10 मिनिटापर्यंत उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे। इथे मी पाव वाटी साखर घालत आहे आणि चमच्याने म्हणलं तर हे 6 चमचे साखर आहे। तर साखरेचे जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। आणि साखर घातल्यानंतर देखील दूध थोडंसं पातळ होतं, तर त्यानंतर आपल्याला आणखीन 10 मिनिटासाठी या दुधाला उकळून घ्यायचं आहे। मसाला दूध बनवण्यासाठी कधी पण म्हशीच्या दुधाचाच वापर करायचा। म्हशीचे दूध हे घट्ट असते आणि खूप क्रीमी असते, तर त्यासाठी आपण इथे म्हशीचेच दूध वापरलेले आहे। दूध आपल्याला तापवत ठेवल्यानंतर दुधाला जेव्हा उकळी येते तर उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे पूर्ण मसाला दूध बनवून घ्यायचं आहे। तर आता इथे 10 ते 15 मिनिटानंतर दूध कमी झालेलं आहे आणि आता या स्टेजवरती आपण इथे पेढे जे दुधामध्ये विरघळण्यासाठी ठेवलेले होते तर इथे तुम्ही पाहू शकता की ते एकदम छान विरघळलेले आहेत। आता हे दूध आपण या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। फ्रेंड्स, इथे जर तुम्हाला मलाई पेढे वापरायचे नसतील तर मलाई पेढ्याऐवजी तुम्ही इथे दूध पावडर देखील वापरू शकता। दूध पावडरमुळे देखील दुधामध्ये घट्टपणा येतो। त्यानंतर आता आपण इथे काजू बदाम आणि पिस्त्याला जाडसर वाटून घेतलं होतं ते देखील आपण या दुधामध्ये ॲड करायचं आहे। त्यानंतर आपल्याला याला चमच्याने फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी चारोळे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आणखीन थोडेसे काजू बदाम आणि पिस्ताचे जाडसर काप बनवून घेतलेले आहेत, ते पण या दुधामध्ये घालायचे आहेत। आपण जेव्हा पण दूध पितो तेव्हा काजू बदाम आणि पिस्ताचे जे जाडसर काप आपल्या तोंडात येतात त्यामुळे दूध खूपच टेस्टी लागते। चारोळे दुधामध्ये घातल्यानंतर आपल्याला याला आणखीन 10 मिनिटांपर्यंत उकळू द्यायचं आहे, म्हणजे जे चारोळे आहेत ते दुधामध्ये व्यवस्थितपणे कुक होतील। तर आता इथे सर्वात शेवटी आपण अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालणार आहोत। कुठलाही गोड पदार्थ असला तर तो वेलची आणि जायफळशिवाय अपूर्णच असतो। तर आता इथे जायफळ वेलचीची पूड घातल्यानंतर इथे त्याला आणखीन एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी सर्वात शेवटी अगदी चिमूटभर अशी हळद घातलेली आहे। फ्रेंड्स, हळद ही खूप गुणकारी असते आणि आपण जेव्हा पण आपल्याला खोकला वगैरे लागतो तेव्हा आपण दुधामध्ये हळद घालून पितो। तर आता इथे आपण मसाला दूधमध्ये पण थोडीशी हळद वापरली आहे, त्यामुळे आपल्या मसाला दूधला कलर पण छान येणार आहे आणि त्याचबरोबर ते थोडंसं टेस्टी देखील होणार आहे। तर आता इथे तुम्ही पाहू शकता की आपलं जे मसाला दूध आहे ते परफेक्ट रेडी होत आलेलं आहे। तर इथे आता आपले मसाला दूध लास्टचे 5 ते 7 मिनिटे आपण लो फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे। तर फ्रेंड्स, या कोजागिरी पौर्णिमेला तुम्हीही ही रेसिपी पाहून अशा प्रकारचे टेस्टी असे मसाला दूध नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही ते नक्की आवडणार आहे। तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची आपली मसाला दूधची रेसिपी आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। त्याचबरोबर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला देखील विसरू नका। त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना परिपूर्ण जेवणतर्फे कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा। चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।